पळस फुलं। साधारणतः फेब्रुवारी मार्च महिन्याचा हा काळ रानावनातील पाण्याचे स्रोत आटत चाललेले, झाडांची पानगळ चालू झालेली, काही झाडं पर्णहीन झालेली तर काही वाळलेले सुद्धा, राहिले सुले गवत तर वाळून कोळ झालेलं, त्यातही भरीसभर म्हणून वरून तापत असणारं ऊन आणि उन्हाचे बसणारे चटके, लाही लाही करत असलेला जीव आणि जीवाला लागलेली तहान। सर्व काही प्रतिकूल, उन्हानं पोळून निघणारं शरीर अन पाणी पाणी करणारा जीव, शोधूनही न मिळणार पाणी पाणी, त्यातही ही सर्व प्रतिकूल परिस्थिती विसरायला लावून मनाला मोहिनी घालणारी ही पळस फुलं। एवढ्या रखरखत्या उन्हात तेजदार टवटवीत लाल भडक केशरी रंगाची आकर्षक मनाला भुरळ पाडणारी ही अग्निफुलं पळस फुलं, काय निसर्गाचा चमत्कार आहे हा। नेचर इज अवर टीचर, वी लर्न एव्हरीथिंग बाय द नेचर। निसर्ग आपला गुरु आहे, आपण सर्व बाबी निसर्गाकडून शिकतो। मग काय शिकू शकतो आपण या पळस फुलांकडून? आपल्या जीवनातही अनेक अशा गोष्टी घडू शकतात ज्या आपलं जगणं आपलं जीवन उदास करू शकतात, आपल्या विकासाला प्रतिकूल परिस्थिती निर्माण होऊ शकते। त्यावेळेस फक्त या पळस फुलाकडे पहा, त्याची प्रेरणा घ्या, त्याचा आदर्श घ्या, नवीन ऊर्जा नक्कीच देईल, आपल्यालाही शिकता येईल त्याच्याकडून। प्रतिकूल परिस्थितीतही आपलं व्यक्तिमत्व कसं फुलवायचं ते